नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोसावी तुमचं JavaKatta या चॅनलमध्ये सहर्ष असं स्वागत करत आहे. तुम्ही जर प्रथमच JavaKatta चॅनलला भेट दिली असेल तर JavaKatta चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. त्याचं कारण असं की नवीन व्हिडिओ अपलोड केला की सर्वात प्रथम नोटिफिकेशन ही तुम्हाला मिळेल. तर प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण उप्स या पार्टला सुरुवात केली होती आणि उप्सचा पहिला जो पिलर आहे डेटा हायडिंग तो आपण अतिशय छान अशा पद्धतीने त्याची व्याख्या असेल, रिअल टाईम एक्झाम्पल असेल आणि जावाच्या प्रोग्राममध्ये आपण ते कसं अचीव्ह करू शकतो हे अतिशय छान अशा पद्धतीने पाहिलं होतं, शिकलो होतो. आजच्या लेक्चरमध्ये उपचा जो दुसरा पिलर आहे ॲब्स्ट्रॅक्शन तो आपण शिकणार आहे. चला तर मग लेक्चरला सुरुवात करूया. मित्रांनो, पाठीमागच्या लेक्चर सुद्धा मी सांगितले, तुम्हाला उपसवर क्वेश्चन विचारला की तुम्ही काय करायचे, उपमध्ये 5 पिलर सांगायच्यात. जो पहिला आहे डेटा हायडिंग जो आपण ऑलरेडी कव्हर केलेला आहे आणि प्रत्येक पिलरमध्ये तुम्हाला काय सांगायचं डेफिनेशन म्हणजेच व्याख्या, दुसरी गोष्ट म्हणजे रिअल टाईम एक्झाम्पल आणि तिसरी गोष्ट म्हणजे प्रोग्रॅमॅटिकली आपण कसं अचीव्ह करणार. अशा पद्धतीने आपला तो फॉर्मॅट ठरलेला आहे. तशाच पद्धतीने तुम्ही उत्तर द्यायचं आहे. चला तर मग आज काय करू आपण ॲब्स्ट्रॅक्शन हे समजून घेऊया. आता ॲब्स्ट्रॅक्शन म्हणजे काय आपण पहिल्यांदा इंग्लिशमध्ये बघा. इंग्लिशमध्ये सुद्धा त्याची डेफिनेशन खूप सोप्या अशा पद्धतीने आपण घेतलेली आहे. हायडिंग इंटरनल इम्प्लिमेंटेशन इज नथिंग बट एन ॲब्स्ट्रॅक्शन. हायडिंग इंटरनल इम्प्लिमेंटेशन अँड जस्ट हायलाइट द सेट ऑफ सर्व्हिसेस दॅट वी आर ऑफरिंग टू द युजर इज द कन्सेप्ट ऑफ ॲब्स्ट्रॅक्शन. आता या दोन्ही डेफिनेशन आहे, जी तुम्हाला सोपी वाटेल ती डेफिनेशन तुम्ही इंटरव्ह्यूला विचारल्यानंतर सांगू शकता, काहीही हरकत नाही. दोन्ही डेफिनेशन तेवढ्याच इम्पॅक्टफुल आहे. आता आज आपण आहे ना मराठीमध्ये मिनिंग समजून घेऊया. हायडिंग इंटरनल इम्प्लिमेंटेशन म्हणजे काय, आपण काय करतो इम्प्लिमेंटेशन जे आहे ना ते हाईड करतो प्रोग्राममध्ये. आता आपण काय करू त्याचं रिअल टाईम एक्झाम्पल बघूया. आता ATM मशीन असेल, प्रत्येकजण मला वाटतं प्रत्येकाच्या घरी ATM कार्ड असतं. आपण ATM मशीनमध्ये जातो ज्यावेळेस आपल्याला पैसे काढायचे असतात, डिपॉझिट करायचे असतात, विथड्रॉ करायचे असतात, त्यावेळेस आपण काय करतो ATM मशीनमध्ये जातो आणि ज्यावेळेस आपण आपलं जे ATM कार्ड आहे ते ATM मशीनमध्ये टाकतो त्यावेळेस आपण काय करतो, आपल्याला पिन विचारला जातो, एक पासवर्ड विचारला जातो, तो आपण पासवर्ड एंटर करतो आणि त्यानंतरच आपल्याला काय होतं त्या स्क्रीनवरती वेगवेगळे ऑप्शन दिसतात. मग तुमच्याकडे विथड्रॉ असेल, डिपॉझिट असेल, मिनी स्टेटमेंट असेल, बँक बॅलन्स असेल, काय असेल ते. त्याच्यानंतर आपण काय करतो पैसे काढतो, डिपॉझिट करतो. परंतु मित्रांनो तुम्हाला आता ज्यावेळेस तुम्ही त्या ATM मशीनमध्ये ATM कार्ड टाकता आणि पिन विचारला जातो त्यावेळेस तुम्ही पिन टाकता. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे का हो नेमकं ते व्हॅलिडेशन कसं करतात, तो पिन बरोबर आहे का चुकीचा आहे ते नेमकं कसे चेक करतात. ते जे काही इम्प्लिमेंटेशन असतं किंवा तुम्ही 5,000 टाकल्याच्या नंतर बरोबर 5,000च कसे येतात, ते जे त्याच्या पाठीमागचं जे इम्प्लिमेंटेशन आहे ते तुम्हाला माहीत आहे का हो? नाही. ते तुमच्यापासून काय केलेलं असतं, तुमच्यापासून माझ्यापासून हाईड केलेलं असतं. त्यालाच काय म्हणलं जातं, ॲब्स्ट्रॅक्शन म्हणलं जातं. आणि ही जे इम्प्लिमेंटेशन आहे ते इंड युजरला माहीत असण्याची सुद्धा काहीही आवश्यकता नाही. इंड युजरला फक्त ते ॲप्लिकेशन कसं यूज करायचं याची माहिती पाहिजे. कारण ते इम्प्लिमेंट असं जर नियम केला की नाही बाबा तुम्हाला जर ती गोष्ट जर यूज करायची असेल तर तुम्हाला ते इम्प्लिमेंटेशनला असेल तर कित्येक लोकांना ATM कार्ड यूजच करता येणार नाही. दुसरं एक्झाम्पल आपण काय घेऊ, PUBG गेमचं घेऊ. आता कुठं चौकात पारा कुठे बघितलं तरी ते मुलं काय करत असतात, PUBG गेम खेळत असतात. आता त्या मुलांना फक्त गेम कशी खेळायची हे माहिती आहे, पण तू ते गेम जावामध्ये डेव्हलप केलेली आहे का पायथनमध्ये डेव्हलप केलेली आहे. परत त्याच्यानंतर एका माणसाला दुसऱ्याने हात लावला की त्याला एनर्जी भेटते, तो जिवंत होतो, हे त्यांना माहिती आहे. परंतु त्याच्यामागे जे कोडिंग लॉजिक आहे किंवा जे इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे ते त्या मुलांना माहीत असतं का हो? नसतं माहिती. म्हणजेच त्यांच्यापासून काय केलेलं आहे, ते इम्प्लिमेंटेशन हाईड केलेलं आहे. यालाच काय म्हणलं जातं, ॲब्स्ट्रॅक्शन म्हणलं जातं. अजून भरपूर उदाहरणं आहेत. आपण काय करू, हे दोनच पाहूया. आता प्रोग्रॅमॅटिकली कसं अचीव्ह करणार हे पाहू. आता जर तुम्हाला मित्रांनो 100% जर ॲब्स्ट्रॅक्शन पाहिजे असेल त्याला आपण काय म्हणू शकतो, प्युअर ॲब्स्ट्रॅक्शन सुद्धा म्हणू शकतो. ते जर पाहिजे असेल तर आपण काय केलं पाहिजे, इंटरफेस यूज केला पाहिजे. आणि जर आपल्याला पार्शियल ॲब्स्ट्रॅक्शन पाहिजे असेल म्हणजे 100% नाही, मग ते 90% असू शकतं, 95% असू शकतं. तसं जर पाहिजे असेल तर आपण काय केलं पाहिजे, ॲब्स्ट्रॅक्ट क्लाससोबत गेलं पाहिजे. आणि हे सुद्धा तुम्ही इंटरव्ह्यूला असंच सांगा, इफ यू वॉन्ट टू अचीव्ह 100% ऑर प्युअर ॲब्स्ट्रॅक्शन देन वी शुड गो फॉर इंटरफेस. बट इफ यू वॉन्ट टू अचीव्ह पार्शियल नॉट 100% ॲब्स्ट्रॅक्शन देन वी शुड गो फॉर ॲब्स्ट्रॅक्ट क्लास. आता काही मुलांना इंटरफेस ॲब्स्ट्रॅक्ट क्लास हे वर्डच नवीन असतील, काही काळजी करू नका. ते येणाऱ्या लेक्चरमध्ये आपण अतिशय छान अशा पद्धतीने शिकणार आहोत. आता फक्त ॲब्स्ट्रॅक्शन हा कन्सेप्ट समजून घ्या. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा. त्यामुळे काय होतं मित्रांनो, मला असे नवनवीन आणि अतिशय छान अशा पद्धतीने व्हिडिओ बनवायला काय मिळते, एक प्रकारची एनर्जी भेटते. आजच्या लेक्चरमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद मित्रांनो.